हे पनू काय हो? इकडे जरा तुला जादू दाखवतो. काय हो, कसली जादू दाखवताय? दाखवा दाखवा, कसली जादू दाखवताय ती? आता मी इथून टीव्ही मध्ये मारला ना, हा की टीव्हीतला माणूस आणि बाईक पडते बघ. हो दाखवा. बघा आता. काय हो, कशी काय पडली? आता बघ, आता माणूस पण पडलं बघ. अय्या, हे काय केलं? अहो, टीव्ही फुटला. काठी जोरात लागली वाटतं. खत्म. बाय बाय, टाटा, गुड बाय, गया. जिंदगीची गोडी सख्या तुझ्या संगा, धया हाती इंद्रधनु सप्तरंगा. जिंदगीची गोडी सख्या तुझ्या संगा. तिकडे जेजुरीला गेलेलो, 5 पायऱ्या करून दमलात. खंडोबानी तर महासदेवना अख्खा गड उचलून गेला. शिका त्यांच्याकडून कधी, शिका. शिकतो ना, पण त्यांच्याकडे बानुबाई पण होती ना, हे पण लक्षात ठेवतो. गोव्यातला चिवडा कोणी खाल्ला? मी खाल्ला, पण त्यातला शेंगदाणा जरा एकदम नरम नरम होता. गोव्यात झुरळ पडला होता म्हणून ठेवून दिलं होतं इथे. तुम्ही शेंगदाणा म्हणून जे खाल्लात ना, ते शेंगदाणा नव्हतं, झुरळ होतं, झुरळ. No, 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 no. काय कुठे चालला तेवढा नटापटा करून? जरा आलो बाहेर जाऊन. 1 हप्त्यापूर्वी माझे 2000 घेतलेले कधी देणार? 2000? तुझ्याकडे माझ्या 1500 बाकी आहेत, ते कधी देणार? कसले 1500? ते त्या दिवशी तुझं फेसबुकचं अकाउंट खोलून दिलं, त्याचे 500. इंस्टाग्रामचं अकाउंट खोलून दिलं, त्याचे 1000. यूट्यूबचं अकाउंट खोलून दिलं, त्याचे 1500. आणि ते ईमेल आय डी खोलून दिलं, त्याचे 500. किती झाले? 3500. मग आता बाकी किती राहिले? 1500. मग कधी देणार ते? देते ना, देते नक्की देते. दे, लवकरच दे. मैत्री सोनाराशी करा, व्यापाराशी करा, सुताराशी करा किंवा दुकानदाराशी करा, ते फुकट काहीच देणार नाही. पण एकदा शेतकऱ्याशी मैत्री करून बघा, त्याच्या शेतातला एकदा तरी तो नक्की फुकट देईलच. मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथाही समजावू कुणा. पण आमच्या ह्यांना ना जुलाब होतात. कधीपासून? काल रात्रीपासून. सारखी पातळ संडास करतायत. किती पातळ? खूप पातळ. म्हणजे किती पातळ? खूप म्हणजे खूप पातळ. अहो म्हणजे किती पातळ करतात? खूपच पातळ करतायत. अहो म्हणजे मला नीट सांगा, किती पातळ करतात? अहो तुम्ही तोंडात भरून सूळ भरू शकता, एवढी पातळ करतायत. आले बघा, आले. मंगळसूत्र चोरणाऱ्याला 3 वर्ष सक्त मजुरी. आयला. आणि बांधणाऱ्याला जन्मठेप. काय फालतूगिरी आहे? No, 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 no. आधी माझ्याकडे आयफोन नव्हता, मग मामी बोलली आता माझ्याकडे आयफोन आहे, पण मामी नाही. हा मामा. नाक फुगून काय होणार नाही, चपाती फुगून दाखव. ही बघा फुगली चपाती. आता बोला. नाक पण फुगवते आणि चपाती पण फुगवते. आता चपाती तर फुगली, तू कधी फुगणार?
करोनाची लस जर तयार झाली असेल ना तर एरियातल्या काड्या करणाऱ्या पोरांना द्या. वाचले तर लस सुरक्षित आणि गेले तर एरिया सुरक्षित. इतिहास लिहिला का इतिहास? कसलं? करोनामुळे आपलं जग थांबलेलं पण लग्न व्हायची काय थांबले या महिन्यामध्ये. श्री गणनायकं गजमुखं मोरे. जेवण केलंच का विचारणारी शोधू नका, जेवायला वाढू का विचारणारी शोधा. जेव्हा पटापट भांडी घासायची मला डायलॉग मारत बसले. एवढे कपडे काढून ठेवले ते धुणार कोण? तूच धुणार, अजून कोण धुणार? आम्ही या बायका जगात नसतो तर तुमचे कपडे कोणी धुतले असते? तुम्ही बायकात नसता तर आम्ही कपडे तरी कशाला घातले असते. no, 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 no. सर मला ना लवकर सोडत चला. का रे? तुमचा काय पगार बघत ना मला. एक तर पगार तरी वाढवा नाही तर लवकर तरी सोडत चला. पण लवकर जाऊन करणार काय तू घरी? मी आता ठरवलंय मी रात्री आता सायन्स स्टेशनला रिक्षा चालवणार. एक काम कर, रिक्षा चालवून जर दमलास ना की रात्री सायन्स स्टेशनला येत जा. तिथे एका इडलीचा धंदा आहे, तिथं मी पार्ट टाइम काम करतो रोज. no, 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 no. अरे किती अभ्यास करशील, एवढा नाही अभ्यास करायचा. मला मॅडम मग मारतील मग मी तुझ्या नाव सांगणार. तुला मॅडम मग शाळेत बोलवतील भेटायला. म्हणून तुला सांगते नको अभ्यास करू. उलाला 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 तू है मेरी फैंटेसी. छूना ना छूना ना दिल का दरिया बह ही गया. अरे तू सुसू केलीस. सिट सिट. So, what is your name? माय नेम इज किरण प्रकाश पास्टे सर. Where are you from? आई एम फ्रॉम मुंबई. मुंबई. मुंबई में कहाँ पे? मुंबई में से सायन चुनाभट्टी. आईला तू चुनाभट्टीचा? हा चुनाभट्टीचा मी. चुनाभट्टी मध्ये कुठं? असं चुनाभट्टीमध्ये बीजेप मध्ये. बीजीएमचा तू? अरे मी पण तिथेच राहायचो. लय लफडी गेली ना तिथं. आता शिफ्ट झालो 2 वर्षाआधी. काय बोलतोस? अगं भाई झाला तू सिलेक्ट. ये उद्या बसून जायला दोघं मिळून शाप कंपनीचा भुसकाट पाडू. यारों से यार मिलते हैं, प्यार का झूला झूलते हैं, दो प्यास लगाए तो मन में गुल खिलते हैं. यारों से यार मिलते. थंड पाणी आईला गरम पाणी कुठं आलं? Oh no, oh no, oh no, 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 no. विवाहित लोकांना वाटतं अविवाहित लोक सुखी आहेत आणि अविवाहित लोकांना वाटतं विवाहित लोक सुखी आहेत. फरक फक्त एवढाच आहे, विवाहित लोकांना दुपारी वाटतं आणि अविवाहित लोकांना रात्री. no, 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 no. Hey idiot, why are you staring at me?
नॉनसेन्स. Hey you! Not only but also extra minutes in the wise. Add question tag. Simple future tense, simple past tense. Either nor. Quarantine, positive, negative. Wait. हॅलो कुठं आहे रे? आलो 2 मिनिटात आलो. लवकर या, बस स्टॉपवर या जरा. तुला लोकेशन पाठवतो, ये पटकन. आलो 0 मिनिटात आलो. Arwana, iguana, piranha. Either nor. To be or not to be, that is the question. वहिनी वाटतं. अरे चल लवकर, वहिनी नाही ती. काय मग नवीन वर्षात काय नवीन संकल्प करताय? आता काय माझं बिघडायचं वय राहिलंच नाही आणि सुधारायचं तर नाहीच नाही. हम नहीं सुधरेंगे, हम नहीं सुधरेंगे, हम नहीं मानेंगे, करते ही जाएंगे बदमाशियां. हम नहीं सुधरेंगे, हम नहीं सुधरेंगे. भाईच्या टायमाला कोण हजर नसतो आणि भाई स्टेटसला गाणं टाकतो. आपलं कॉन्टॅक्ट जबर, तुला नाही खबर कधी काही ढगात जाशील. लढाईच्या वार्ता करू नको तू, फोटो तर चिपकून राहशील. दोस्तांच्या मनातला दिलदार राजा मी, पावर दमदार हायर. शिस्तीत राब्याट्या उडू नको जादा, मी अंगार भंगार नाही र. होय, तुझ्यासारखे आणि एरियातले कितीतरी पोरं मरतात माझ्यावर. तू काय सायन हॉस्पिटल मधली खाट आहेस का तुझ्यावर मुलं मरायला? So, what is your name? माय नेम इज किरण प्रकाश पास्टे सर. Where are you from? आई एम फ्रॉम मुंबई. मुंबई. मुंबई में कहाँ पे? मुंबई में सायन चुनाभट्टी. आईला तू चुनाभट्टीचा? हा चुनाभट्टीचा मी. चुनाभट्टी मध्ये कुठं? असं चुनाभट्टी मध्ये बीजेम मध्ये. बीजीएमचा तू? अरे मी पण तिथेच राहायचो. लई लफडी केली का तिथं? आता शिफ्ट झालो 2 वर्षाआधी. काय बोलतोस? अगं भाई झाला तू सिलेक्ट, येऊ त्या बसून जायला दोघं मिळून 4 कंपनीचा भुसकाट पडू. ही बघा लय भारी स्कीम आहे. 20 वर्षांनी डायरेक्ट आपल्याला 15 लाख रुपये भेटणार. बघा जरा. हा काय येऊन टाक ना मग. समजा आपण 2 हप्ते जरी भरले, तुम्हाला काही झालं तरी मला 15 लाख रुपये भेटणार. हा काय मग कधी जाताय? कुठं? अहो, पाणी गरम करत ठेवलंय. आंघोळीला कधी जाताय? ये गलिया ये चोबारा यहाँ ना दोबारा. लय वासेल इकडं आलात तर. फोन बघा जरा कोणाचा आहे. मी नाही घेणार तुमचे फोन. मला दिवसभर तीच काम आहेत का तुमचे फोन उचलायचे? अरे परत वाजला बघ कोण आहे. जावा तिकडे, मी नाही. झाला कट. अरे परत आला. तुझीच मम्मी आहे. मम्मी आहे काय? बरं सर काय बोलते? हा बोला सासूबाई. किती वेळ झाला फोन करते, कान फुटले काय तुमचे? अहो जरा एक अर्जंट काम करायला गेलो होतो. कुठून आला तेवढं अर्जंट काम करून? पॉवरफुल पीपल कम फ्रॉम पॉवरफुल प्लेसेस. अगं मम्मी, आत्ताच संडासातून बाहेर आलेत आणि बोलतात पॉवरफुल प्लेसेस. आणि संडाचे हात नाही धुतलेत. आमचं स्वस्तातला KGF. ऐसा तो कोई और दूजा है जनाब नहीं, ओ मेरी बीवी का जवाब नहीं. हा बोला सासूबाई. किती वेळ झाला फोन करते, कान फुटले काय तुमचे? अहो जरा एक अर्जंट काम करायला गेलो होतो. कुठून आला तेवढं अर्जंट काम करून? पॉवरफुल पीपल कम फ्रॉम पॉवरफुल प्लेसेस.
अगं मम्मी आत्ताच संडासातून बाहेर आलेत आणि बोलतात पॉवरफुल प्लेसेस आणि संडाचे हात नाही धुतलेत. आमचं स्वस्तातला KGF. तुषार तोडाला बोलू. इसमें रोटी नहीं है क्या? चाइनीज है चाइनीज. ऐक ना बाबा, एक काम आहे. काम असलं की भावा, काम झालं की त्याचीच मारा. आता कसं चालेल भावा? चल. या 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 आमच्या बोकांडी बसा. या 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 आमच्या बोकांडी बसा. अरे या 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 आमच्या बोकांडी बसा. बुला अपने भाई को. सारखी भांडणं करायला पाहिजे तुला. सारखी भांडणं करताय. चल घरी. काय बघून चाल ना, डोले ये. फुटतात का तुझं? काय काय हे काय भाई थांब ना, अंगावर कशाला येतोय? जे किरण ह्याला सांग जरा मी कोण आहे ते. तोंड टाकणार चमडी चौक दिसत. किरण ह्याला सांग रे मी कोण आहे ते. 2 वेळा महाराष्ट्र श्री, 1 वेळा मुंबई श्री, 1 मिस्टर ऑलिम्पिया, 1 वेळा मिस्टर इंडिया कॉम्पिटिशन बघितलेत यूट्यूबवर. बुला अपने भाई को. सारखी भांडणं करायला पाहिजे तुला. सारखी भांडणं करताय. चल घरी. अरे येड्या, पोटावर हात नको फिरू. का? अरे असा पोटावर हात फिरवला ना, पोटाला वाटतं आपले लाड चालू आहे, मग तो फुगतो. काही लोकांशी माझं एवढंच नातं आहे, ते माझे स्टेटस बघतात, मी त्यांचा स्टेटस बघतो. तेरे भंगार की शक्ल के तेरे बाप को भूल गया क्या? पहली फुर्सत में निकल. डर होना चाहिए और वो दिल में होना चाहिए, और वो दिल आपको उनका नहीं, सामने वाले का होना चाहिए. मैं आई गमे. किरण, वरवायचा काहीतरी उपाय सांग ना. अरे कोणीच पटत नाही तरी. एडिटिंग घे शिकून. मम्मीने तुम्हाला घरी बोलवलंय मटणाचा डबा घ्यायला. मटण देते ती तुम्हाला. हा काय? निघालो लगेच. 2 hours later. धावत वगैरे आलात की काय? दमलत कसे एवढे? मटण घ्यायला तर बोलवलं, पण हे नाही सांगितलं मोठा कबाट खालून वरती पोचल्यावर डबा देणार आहेत. तुमचे नातेवाईक बघा फिरायला आलेत. आयला सासरे बुवा. नो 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 नो. एरियातल्या भाईनी जर भाईगिरीचे स्टेटस टाकायला चालू केले तर समजून जायचा भाईची कोणीतरी चुत्यात गिनती गेले. तू काय काम करतोस रे? मी काय नाही. आणि तू हा रायटर आहे. काय लिहितो? नाईस पिक, नाईस डीपी. व्हॉट्सअपवर आहेस का? व्हॉट्सअप नंबर भेटेल का? एखाद्याला त्याच्या बापावरून कितीही शिव्या द्या, त्याला काय वाटणार नाही, पण त्याच्या आवडत्या नेत्यावरून आणि त्याच्या आवडत्या भाईवरून शिव्या द्या, बघा कसा उडतोय तुमच्यावर. किरण, खरं प्रेम किती वेळ टिकतं रे? खरं प्रेम फक्त 5 मिनिटं टिकतं आणि गोळी खाली तर अर्धा तास.
राजाचा जिगर पब्लिक फिगर गुरळ्या करतोय जिथं बी शिरतोय धिंगाणा होतोय तिथं धुरळ करतोय जिथं बी शिरतोय धिंगाणा होतोय तिथं नाद करा पण आमचा कुठं नाद करा पण आमचा कुठं Kone drives through the covers. It's into the fence like a tracer bullet. This is the hashtag, like a tracer bullet challenge. You heard me say it over the microphone. आधी कामाला जाण्यासाठी पेट्रोल टाकायचो, आता पेट्रोल टाकण्यासाठी कामाला जायला लागतंय. अच्छे दिन आने वाले हैं ओ अच्छे दिन आने वाले हैं ओ अच्छे दिन. आज काय नाश्ता बनवू? कांदे पोहे बनव, कांदे पोहे. हॅलो मम्मी, कांदे पोहे शिजत लावलेत कुकरला. किती शिट्या भरवायच्या? ओ अंडी कशी आहेत? 7 रुपयाला एक आहे. आईला एवढी मग आईला खाली तर 5 रुपयाला देते तो. अरे तो फुकट पण देईल, त्याची कोंबडी कोणावर पण फिरते. जेवण केलंच का विचारणारी शोधू नका, जेवायला वाढू का विचारणारी शोधा. जेव्हा पटापट भांडी घासायची मला डायलॉग मारत बसले. हल्ली लोकांना विचार करून आपले सुख दुःख सांगत जावं, कारण स्क्रीनशॉटचा जमाना आहे. आला इकडे आलो, कॅमेरा पण पकडणार. आता बघ ना तो बोल त्यांना बोल. ए इकडे ना जरा. अरे जरा व्हिडिओ काढणार. हा दे ना. तुला माहिती आहे काय झालेलं ते? कॅमेरा मग कुठे गेला? हा कॅमेरा मग कुठे गेला? आता बघ तू करतोय. No, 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 no. सुनबाई, यावर्षी पाळणा हल्ला पाहिजे हा. तुम्ही आधी घराबाहेर हल्ला, मग हलेल पाळणा. काय बोलीस ग? हा काय नाही काय नाही. आजकाल ना ते पाणीपुरीवाल्या भैयाकडची पाणीपुरी एवढी टेस्टी नाही लागत हो. नाहीच लागणार, कारण आता भैया लोकांनी हात धुवायला लागलेत, ते पण सॅनिटायझर नाही. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, वाघाची जीभ खूप काटेदार असते. ती एवढी पॉवरफुल असते ना की एखाद्या भिंतीवरचा कलर त्याच्या जिभेने उकळू शकतात, आणि तेच या काटेदार जिभेने आपल्या शिकारची त्वचा त्यांच्या शरीरापासून वेगळी करतात. आणि वाघाची जीभ जगातली सगळ्यात दुसऱ्या नंबरची डेंजरस जीभ आहे, आणि पहिल्या नंबरवरती महिला अजूनही कायम आहेत. मम्मीने तुम्हाला घरी बोलवलंय मटणाचा डबा घ्यायला. मटण देते ती तुम्हाला. हा काय, निघालो लगेच. 2 hours later. धावत वगैरे आलात की काय? दमलत कसे एवढे? मटण घ्यायला तर बोलवलं, पण हे नाही सांगितलं मोठा कबाट खालून वरती पोचल्यावर डबा देणार आहेत. एक थंडा दे ना. अजून काय पाहिजे? माझे मित्र भेटतील काय? तुझे मित्र समोरच्या बारमध्ये दारू पीत बसलेत आणि तू इकडे थंडा पीत बसलाय. मला नेहमी असंच तुझ्या हातात हात घालून चालायला आवडेल. सांग ना तुला पेट्रोल परवडत नाही म्हणून. त्यांच्या राशीला घोटाळ बया केलं
किरण, तू कोविडचं इंजेक्शन घेतलं ना आज? हा. मग काय त्याचा साईड इफेक्ट वगैरे नाही ना? नाही रे, काय साईड इफेक्ट वगैरे काय नाही. फक्त जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं ना की 45 दिवस दारू पियायची नाही, तेव्हा तर चक्कर आली मला. आधी वाटलं करोना बायको सारखाच आहे, येईल कंट्रोलमध्ये. नंतर कळलं आपल्यालाच ऍडजस्ट करायला लागणार आहे. आजचा दिवस लय बेकार आहे रे. काय झालं? दरवाजा उघडला कडी हातात, नळ उघडला नळ हातात, बॅग उचलली हँडल हातात. मग त्यात काय आहे? अरे आता मुताला जायची भीती वाटायला लागली. कंटाळा आला रे, आज दिवसच जात नाही. माझ्याकडे एक उपाय आहे दिवस घालवायचा. काय सांग ना. एक कुठला तरी फालतू फोटो घ्यायचा आणि तो स्टेटसला टाकायचा आणि दिवसभर बघायचा, कोणी बघितला काय कोणी बघितला काय. दिवस आनंदात वाया जाईल. या जगात ना आई वडिलांपेक्षा मोठं कोणीच नसतं. चल मग आई बाबा बनूया. जेवायला काय काय बनवलंय? बिर्याणी, पुलाव, तंदुरी, आमरस, खीर, पुरी, चायनीज भेळ, चिकन चिल्ली, फ्राईड राईस. दे तो डाळ भात दे, उगाच काहीतरी फेकू नको. बायको कटकट करते म्हणून भरल्या ताटावरून उठणारे बरेच जण आहेत, पण भरल्या ग्लासवरून उठण्याची आजपर्यंत इतिहासामध्ये नोंद नाही. कशी भेटली ग तू या पिणाऱ्याला, कशी भेटली ग तू या पिणाऱ्याला. पाणी पडतय घरानी किनाऱ्याला, पाणी पडतय घरानी किनाऱ्याला. अश्मयुगातली लोक बरी होती, बाणच मारायचे. आणि आताचे कशी नशिबान थट्टा आज मांडली माझ्या काळजाची. नाक फुगून काय होणार नाही, चपाती फुगून दाखव. भावा, तुझे व्हिडिओ एक नंबर असतात रे. 2 नंबरची कामं आपण करतच नाही ना. आज इधर आज उधर जिंदगी है एक सफर, कांच की बोतल में बसे मेरे ख्वाबों का शहर. थोड़ी खून है थोड़ा सा. तुम्ही घरात फोटो काढताना ना, मागे जर टॉवेल, चड्ड्या, पिशव्या हे जर फोटोत येत नसतील ना, तर तुम्ही खरंच श्रीमंत आहात. आकाशात भरारी दररोज घ्या, पण संध्याकाळी गाली जमिनीवर या. कारण तुमच्या यशानंतर आपुलकीने टाळ्या वाजवायला लागणारे मित्र आणि मिठी मारायला लागणारे मित्र हे जमिनीवरच राहतात. नाक फुगून काय होणार नाही, चपाती फुगून दाखव. ही बघा फुगली चपाती. आता बोला, नाक पण फुगवते आणि चपाती पण फुगवते. आता चपाती तर फुगली, तू कधी फुगणार? पैसे नाहीत म्हणून शाळा सोडलेले बरेच जण आहेत, पण पैसे नसल्यामुळे दारू सोडणारा एकही जण नाही. काय मग मोठा होऊन काय बनणार आहे? अरे काय पण बनन, पण जर का लहान पोरांना फालतूचे प्रश्न नाही विचारणार. हा नायजेरियन माणूस आहे, आपल्या मुंबईमध्ये अडकलाय. खूप बिकट परिस्थिती आहे याच्यावरती. तो पुन्हा आपल्या गावी जाऊ शकत नाही. याला तुम्ही काही मदत करायचं करू शकता. माझा पेटीएम नंबर आहे 9892 किरण, माझे याने क्वार्टर लपवले, तो देत नाही. कसं जाऊ? तो मराठी पण शिकलाय आपल्या इकडे राहून. एक वेळ मुलींच्या प्रेमावर विश्वास ठेवा, पण तिच्या ड्रायव्हिंगवर कधीच नको. उभे असलेल्या माणसाकडून ठोकून जातात.
चलो ले चले तुम्हें तारों के शहर में. हे गप, शिमग्याला कोकणात घेऊन जात असशील तर चल, लगेच बॅग भरते. आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा. आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा. कोणत्याही एरियामध्ये जास्त दिवस जर थांबलात तर तुमची आहे ती इज्जत राहत नाही. आता करोनाचंच बघा ना, गेल्या मार्चमध्ये जी इज्जत होती ती आता आहे काय? देशातल्या प्रत्येक शहरात एक तरी सरकारी ओयो असलाच पाहिजे. कॉलेजमधल्या तरुण पिढीला परवडत नाही हो, रस्त्यावर यायला लागलेत. नेहमी लेकीला विचारलं जातं जावयाबरोबर खुश आहेस का, पण जावयाला कधी विचारतात काय लेकीबरोबर खुश आहे का म्हणून. देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान. मुली 10 पोरांना रिजेक्ट करतील, पण लग्नाच्या वेळी एखाद्या टाकलेला आयुष्याचा हिरो म्हणून निवडतील. मी ज्योतिषी नाही, पण तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगू शकतो, तुमची 4 बोटं आता फोनच्या मागे आहेत, बरोबर ना? कोणाचं पोरग रे? अरे एवढा टेन्शन मध्ये का बसलायस? अरे सकाळी मंदिरात गेलो, बाहेर येऊन बघतो तर चप्पलच गायब. जाऊन दे ना, पनवती गेली ना. पनवती कसली गेली? एकच चप्पल होती माझ्याकडे, हागायला त्याचे वांदे गेले. लस भेटल्यावर पण लॉकडाऊन लावणे म्हणजे लग्न झाल्यानंतर पण 61 करण्यासारखे आहे. आम्हाला कुणी एप्रिल फुल करायचा प्रयत्न करू नये, कारण ते काम हिच्या माहेरच्यांनी आधीच केलंय. मुली 3 वेळा शॉपिंगला जातात, पहिल्यांदा बघायला, दुसऱ्यांदा विकत घ्यायला, तिसऱ्यांदा बदलायला, पण पाणीपुरी मात्र 3 वेळा खातात. प्युअर याडा माली, प्युअर. आता हे फक्त आपलं आहे म्हणून नाही म्हणता येईल, केलाय आपण पराक्रम. पेट्रोल आणि मुलींमध्ये एक समानता आहे. जेव्हा त्यांना कळतं आपल्याला याची खूप गरज आहे, तेव्हा त्यांचा भाव वाढतो. 2020 आणि 21 मध्ये काहीच फरक नाही. या खड्ड्यातून निघालोय आणि या खड्ड्यात पडलोय, हेच झालंय. गर्दी दिवसाला आणि कर्फ्यू रात्रीला, हे म्हणजे असं झालं. जखम मांडीला आणि मलम. कामधंदा केला जाता लॉकडाऊन झाला, कामधंदा केला जाता लॉकडाऊन झाला. हा करोना आहे की वेब सिरीज आहे तेच कळत नाही. सीझन वरती सीझन येत चाललाय त्याचा. असं तर मास्क घालणं जर कंटिन्यू केलं ना, तर पुढच्या येणाऱ्या पिढीला असंच वाटेल नाक आणि तोंड पण बॉडीचा प्रायव्हेट पार्टच आहे, आणि नाका तोंडात बोट घालणं हे लैंगिक कृत्य समजलं जाईल. मगाशी एक बातमी बघितली, तिकडे चीनमध्ये सगळं सुरळीत चालू आहे. हे म्हणजे असं झालं, ज्याच्या घरी लग्न होतं ते जेवण खाऊन झोपले आणि वराडी अजून डीजेवर नाचतायत.
अरे किरण, हे बघ आपले फेसबुकवरती 5 वर्षा पाठीमागचे जुने फोटो आले, आपण बघ कसं दिसायचं ना. अरे आता पण आपली धोपाटं तशीच आहेत, फक्त आजकालच्या मोबाईलची क्वालिटी चांगली वाढली आहे. आपल्याला नक्की करोनामुळेच घरी बसवलाय ना, नाही तर काही दिवसांनी बातमी यायची मुंबई गुजरात में आपना स्वागत है. आपण चायनाचे प्रोडक्ट बंद करायला निघालेलो, पण त्यांनी तर आपल्या गल्ली बोळातली दुकानच बंद केली. एकदम गव्हर्नमेंट जॉबला असल्याची फिलिंग यायला लागले. 5 दिवस काम करायचं, 2 दिवस सुट्टी घ्यायची. ऐसा पहली बार हुआ है 17-18 सालों में. ऐसा पहली बार हुआ है 17-18 सालों में. उष्णता वाढली की करोना संपेल, पोराचं लग्न करून दिलं की पोरगं सुधारेल, टिंब टिंब याला मतदान केलं की देश सुधारेल, या सगळ्या अंधश्रद्धा होत्या, हे सिद्ध झालंय. अच्छे दिन आने वाले हैं, हो अच्छे दिन आने वाले हैं. समजा उद्या जर लॉकडाऊन लागतोय, तर आज तुम्ही कोणती वस्तू घेऊन ठेवणार? तुझं मला भेटणं हे नशिबाचा भाग आहे की भोग आहे तेच कळत नाही. पतंगाची दोरी तिनं तोडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. त्या बुटक्या मुलींचा एक वेगळा ॲटिट्यूड असतो ना, गर्दीत दिसत जरी नसल्या ना तरी भांडायला सगळ्यात पुढे असतात. जिम बंद आणि वाईन शॉप चालू, याचा अर्थ सरकारला महाराष्ट्रातली पोरं बेवडी झाली तरी चालतील, पण बाहुबली नाही झाली पाहिजेत. अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार. लहरी राजा प्रजा आंधळी, अधांतरी दरबार. लग्न झालंय आपलं, जरा घरात लक्ष द्यायचं. सगळ्या मित्रांवर असतं काय आलं बस रे तुझा. ए सकाळ सकाळ बडबड करू नको, चाललो मी. 1 तासानंतर काय झालं? पडलो खाली. मला माहिती कुठे पडलात. जाताना फुगून गेलात, येताना सुजून आलात. मला माहिती पडले टपाटप तुमच्या. लिफ्ट पाहिजे. प्यार की राह में चलना बेटा मन में लड्डू फूटा, इश्क की चाह में जल. हॉस्पिटलमध्ये कोण पेशंट ॲडमिट आहे का? अहो माझ्या कोरोनाच्या टेस्ट पॉझिटिव्ह आल्यात म्हणून ऍडमिट व्हायला आले. जीन्स घे धुवायला. लॉकडाऊनच्या आधी किती पैसे भेटायचे आहे पॅन्टीत, आता एक पैसा भेटत नाही. काय झालं मेला कोरोना, याच पैसे टाकून किती ड्रेस घेतले मी. जेव्हा लॉकडाऊन सार हटल ग पहिले तुलाच येऊन भेटल ग. जेव्हा लॉकडाऊन सार हटल ग पहिले तुलाच येऊन भेटल ग. तुम्हाला घरी बसल्या बसल्या पैसे कमवायचे काय? घर विकून टाका.
कसा आहे ना शेठ लवड्याला भेट. तुमचं ना माझ्यावर प्रेमच नाहीये. काय झालं? माझ्या मैत्रिणींचे नवरे बघा, त्यांना दिवसभर किती टाइम देतात, फोन करतात. नाही तर तुम्ही बघा फक्त कामच करत असता. त्याला प्रेम नाही बोलत, त्याला बेरोजगारपणा बोलतात. मुझको बीवी मिली है ऐसी दुनिया में ना होगी वैसी वो मेरी जान है पर कभी कभी गुस्सा करती है. हॅलो कोण? हॅलो मी डॉक्टर बोलतोय. हा बोला ना डॉक्टर. तुमच्या मिस्टरांचे कोरोना रिपोर्ट निगेटिव्ह आले. अहो काय बोलताय, तो माणूस सुरुवातीपासून निगेटिव्ह आहे. अख्ख्या आयुष्याचं वाटोळं करून टाकलंय माझ्या. अहो निगेटिव्ह म्हणजे ते सेफ आहेत सेफ. हा काय पॉझिटिव्ह आलेस तरी फरक नसतं पडलं. आहे त्यांची 21 लाखाची पॉलिसी, भेटली असते मला. देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान. अरे किरण अचानक कसं काय लॉकडाऊन लावला? पश्चिम बंगाल मधला इलेक्शन संपलाय काल. काम बंद केला जातं लॉकडाऊन झाला. मित्रांनो मास्कचा वापर करा. सरकार तुम्हाला 10वी 12वी पासून वाचू शकते पण 13वी पासून नाही. नारळ दिलाय दर्या देवाला. एक नारळ दिलाय दर्या देवाला. एक नारळ पाणी तू पण पीत जा, अशक्तपणा नाही दिसणार. माझी बायको साधी भोली साले 36 नखरे वाली. माझी बायको साधी भोली साले 36 नखरे वाली. काय बे कुठे चालला? लॉकडाऊन मध्ये सगळ्यात जास्त हाल त्याचे झालेत, ज्याची अंडरवेअर फाटले. एकतर नवीन घेता येत नाही आणि जो होल पडलाय तो धुवून धुवून मोठा होत चाललाय. आता मी 10वी पास झालोय. आता मी डॉक्टर बनणार आणि करोनाचा नाश करणार. अरे भोसडीच्या तू करोनामुळेच पास झालाय. सारे जगाला दिला या धप्पार लय डेंजर कोरोना हप्पा. साऱ्या रोगांचा झालाय पप्पार लय डेंजर कोरोना हप्पा. श्रीमंतांना काळजी नाही कारण त्यांच्याकडे पैसा आहे. खूप गरीब आहेत त्यांना सरकार मदत करते. प्रॉब्लेम आपल्या मिडल क्लास लोकांचा होतोय. एकतर कोणाकडे मागू शकत नाही आणि कुठल्या योजनेत बसत नाही. साध घाली दिस उद्याचा नव्याने सारग जल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे. बघ नवीन मास्क घेतलाय, दुकानदाराने गॅरंटी दिली आहे याच्यात काय करोना येणार नाही. चांगला जांग्या टाईट जीन्स याच्यामधून पातल्यावर वास क्रॉस होऊन नाकापर्यंत येतो. तुला वाटतं हा कपडा करोना थांबवणार आहे? सारे जगाला दिला या धप्पार लय डेंजर कोरोना हप्पा. साऱ्या रोगांचा झालाय पप्पार लय डेंजर कोरोना हप्पा. अरे विषय असा आहे दादा की मी लग्न करायचं ठरवलं तर मी विचार केला सगळ्यात एक्सपिरियन्स माणसाला विचारावं की कसा असतं लग्नाचा एक्सपिरियन्स. ओके थांब सांगतो तुला. ऐक ना नाही संध्याकाळी मित्रांना जेवायला. काय कामं नाहीत काय मला? हे कर ते कर, मित्र येणार त्यांना कामं नाहीत. नुसते बसलेले आहेत, खायला येतात फुकटचे इथे, डोकं फिरवायला माझं. सगळं हे दे ते दे, आता ते चालू असतं तुझं. हे दे ते दे, खाली जात दुकानात जा, दूध दे हातात. काय मग काय ठरवलं? करायचं अजून लग्न तुला? मी आयुष्यभर रंडवा जगीन पण परत लग्नाचा विषय काढला नाही रे दादा. थँक्यू दादा. हॅलो दादा कसा आहेस? किती दिवसानंतर आपण व्हिडिओ कॉलवर बोलतोय. अरे विषय असा आहे दादा की मी लग्न करायचं ठरवलं तर मी विचार केला सगळ्यात एक्सपिरियन्स माणसाला विचारावं की कसा असतं लग्नाचा एक्सपिरियन्स. ओके थांब सांगतो तुला. ऐक ना नाही संध्याकाळी मित्रांना जेवायला. काय कामं नाहीत काय मला? हे कर ते कर, मित्र येणार त्यांना कामं नाहीत. नुसते बसलेले आहेत, खायला येतात फुकटचे इथे, डोकं फिरवायला माझं. सकाळपासून हे दे ते दे, हातात तेच चालू असतं तुझं. हे दे ते दे, खाली जा दुकानात जा, दूध दे हातात, कपडे दे, टॉवेल दे, परत ताट दे, ताट धुवून दे, कांदा कापून दे, मटणा बरोबर लिंबू पिळून दे. तेच करत बसते मी दिवसभर. हा ते मित्रांना पण कामं नाहीत. नुसते वहिनी येतात जेवायला, काय बनवलंय? तुझं टेन्शन लागायला बायको रिकामीच बसलेली आहे करायला तुझं आणि मित्रांचं पण. डोक्याला ताप माझ्या नुसता.
काय मग काय ठरवलं? करायचं अजून लग्न तुला? दादा दादा जीव वाचवला दादा. मी आयुष्यभर रांडवा जगीन पण परत लग्नाचा विषय काढला नाही रे दादा. थँक्यू दादा, थँक्यू. आमच्या एरियातला लॉकडाऊन म्हणजे एखाद्या लुंगीसारखा, वरून वरून बंद आणि खालून सगळा खुला खुला. है मेरा पिंजरा आ मेरी मैना चुराना ऐसे आँखियां लड़ने दे नैना. आमची सेटिंग कशी झाली माहितीये? हे रोज मला फेसबुकवर विचारायचे जेवलीस का म्हणून. आणि एवढ्या पोरींमध्ये एकटीच बोलायची, हो जेवले. तू फेसबुक वर, तू व्हॉट्सअप वर लय दिसतेस एक नंबर, दे ना तुझा मला नंबर. लय दिसतेस एक नंबर, दे ना तुझा मला नंबर. काय रे किरण एवढ्या टेन्शन मध्ये? मुली काय युट्यूबवर बघून पाणीपुरी बनवून खातील, पण खरे हाल तर आपले झालेत. दारूची रेसिपीच कुठं भेटत नाही. कोरोनाने अख्खा जग जरी थांबलं असेल ना, तरी पापड आणि कुरडया करणाऱ्या बायका काय थांबणार नाहीत. एक लक्षात ठेवा, जेवढा स्ट्रगल आपण इंजेक्शन आणि ऑक्सिजन घेण्यासाठी करतोय ना, त्यापेक्षा जास्त स्ट्रगल यांना मतांसाठी करायला लावायचा. गणेश गणेश कोरोना तोपर्यंत संपणार नाही, जोपर्यंत सगळ्या न्यूज चॅनलवाल्यांना कोणतरी क्वारंटाईन नाही करत. शाळेत मागच्या बेंचवर बसायचो ना, म्हणून आज वाचलो. जर पुढं बसलो असतो ना, इटली, अमेरिका, जपानला अडकलो असतो आज. एखाद्या बेवड्या मित्रावर पैसे खर्च करा, पण कधी त्या ड्रीम इलेव्हन करू नका. छाट आपण कधी फर्स्ट येत नाही. जे लॉकडाऊन दरम्यान आहेत ना, मास्क आणि ग्लोव्ह घालून जे लग्न करतायत, त्यांना नेमकी घाई तरी कशाची झाले. काय बघताय? आलोय मी पण रील्स वर. मग उपटलीस? लग्नात जर सोशल डिस्टन्स जर पाळायचं असेल ना, तर त्याच पाहुण्यांना बोलवा ज्यांचं एकमेकांशी पटत नाही. सगळे लांब लांब उभे राहतील. उत्तर नेहमी असते हजर. एवढ्या दिवस घरी राहून एक गोष्ट नक्की कळाली, घर खर्चाला एवढे पण पैसे लागत नाहीत जेवढी आधी बायको मागून घ्यायची. झोल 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 करून टाक, झोल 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 करून टाक, झोल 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 करून टाक, झोल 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 करून टाक. हे बघा काय आलंय, लग्नासाठी फक्त 2 तासच परवानगी दिली आहे सरकारने. तुम्हाला 2 तास तर फक्त मेकअप फासण्यासाठीच लागतात. आणि मंगलाष्टका बोलायला भटजी ऐवजी रॅपरच बोलवायला लागतील. आज भी करता हूँ गलती ना मारे मैंने पलटी कबाड़ी पे सवारी अरे सोच तेरे कल के हमारे मैंने सोचे बीमारी थी अकल की हाँ काला पड़ा चेहरा मेरा मेहनत शक्ल की से. काय हो शिंका येत आहेत? थांबा गरम पाणी करून देते वाफ घ्यायला. या कॉमेडी व्हिडिओ बनवण्यामुळे एक कला नक्की शिकलो, दुसऱ्याला हसताना बघून स्वतःचं दुःख विसरून जाणे. मी स्वतःच्या काळजावर घातलेला घाव हा रोज आतून जाळतो मी वेदनेचा गाव हा. आपुलाच तो
रस्ता जुना. इकडे क्रीम लावून पोरी गोऱ्या होतात आणि पोरगा काळा झाला की सांगतात पोरगा बापावर गेलाय. हमें काले हैं तो क्या हुआ दिल वाले हैं, हमें काले हैं तो क्या हुआ दिल वाले हैं. काय करताय? किती काम करतेस ना दिवसभर, म्हणून आज उठल्यावर पहिलं मी दूध उकळायला ठेवलं. किती काम करतेस. किती काळजी आहे ना माझी तुम्हाला. बघू तरी काय ठेवलंय. खूप काळजी आहे ना माझी तुम्हाला. परत अशी काळजी करत जाऊ नका. अक्कल नाही का तुम्हाला? दूध आणि डोशाच्या पिठातला फरक समजत नाही का? डोशाचं पीठ उकळत ठेवलात एवढा कळत नाही माणसाला, आणि काळजी करतोय माझी मोठा आलाय. काय करताय? किती काम करतेस ना दिवसभर, म्हणून आज उठल्यावर पहिलं मी दूध उकळायला ठेवलं. किती काम करतेस. आणि पण ते 20 मिनिटं झाली दूध काय उकळत नाही. किती काळजी आहे ना माझी तुम्हाला. बघू तरी काय ठेवलंय. खूप काळजी आहे ना माझी तुम्हाला. परत अशी काळजी करत जाऊ नका. अक्कल नाही का तुम्हाला? दूध आणि डोशाच्या पिठातला फरक समजत नाही का? डोशाचं पीठ उकळत ठेवलात एवढा कळत नाही माणसाला, आणि काळजी करतोय माझी मोठा आलाय. ऐक ना किरण, एक काम आहे रे. काय रे? लग्नासाठी घरचे आपल्याला विचारते की आपण घरच्यांना विचारायचं. काय मग मागच्याच महिन्यात लग्न झालंय. फॅमिली प्लॅनिंग आहे की नाही? आहे ना. डिसेंबर 2021 आणि जानेवारी 2022 यामध्ये ज्यांना पोरं होणार ना, सरकार याच्यावर सोशल डिस्टन्स न पाळायचा गुन्हा दाखल करणार आहे. लॉकडाऊनला बरोबर 9 महिने पूर्ण होतात तेव्हा. तिला न मला भेटून देईना देशाचं हे लॉकडाऊन. अरे तिला न मला भेटून देईना देशाचं हे लॉकडाऊन. भेटून देईना आता झाली या दाईना. का रे इतकं टेन्शन मध्ये का बसलायस. आधी दारू पिताना प्रत्येक वेळी 2 थेंब उडवले नसते ना, तर माझ्याजवळ अख्खी क्वार्टर असती. दारू पितो हा माझा गुन्हा, पण मला कोविड योद्धा म्हणा. दारू पितो हा माझा गुन्हा, पण मला कोविड योद्धा म्हणा. अरे दादा कंटाळा आलाय रे या कोरोनाचा. घरी बसून पण कंटाळा आलाय. इतक्यात वैतागलास. अजून एक रोग यायचा बाकी आहे. कोणता? भरोना. भरोना हा कसला रोग आहे? आहे ना, घराचा भाडा भरोना, लाईट बिल भरोना, EMI भरोना, शाळेची फी भरोना. सारे जगाला दिला या धप्पार, लय डेंजर कोरोना हप्पा. साऱ्या रोगांचा झालाय पप्पार, लय डेंजर कोरोना हप्पा. करोनाने जगात धुमाकूळ जरी घातला असेल ना, तरी सगळ्या आजारमध्ये हागवणच 1 नंबरवर आहे. आली कळ की जोरात पळ. आणि तिकडे मास्क पण वापरू शकत नाही. करोनाची पहिली लाट आली, करोनाची दुसरी पण लाट आली, पण माझ्या मित्राला दाढी काय नाही आली. आधी जरा जरी खोकला झाला की असं वाटायचं मला करोनाच झालाय. मग तू काय केलं? मग काय बातम्या बघायच्या बंद केल्या. आता जरा बरं वाटतंय मला. असा कसा रोग कोरोना आमच्या मुळावर उठला हाय. असा कसा कोरोना आमच्या मुळावरच उठला हाय. असा कसा रोग कोरोना आमच्या मुळावर उठला हाय. एक लक्षात ठेवा, ते पेट्रोल पंपवालेच असतात जे कोणाला लाखो करोडचे स्वप्न नाही दाखवत, पहिला झिरोच दाखवतात. पेट्रोल वाढले, डिझेल वाढले, रिक्षाचे पण भाडे वाढले, टॅक्सी आता
झेपत नाही बसमध्ये पण गर्दी आहे. करोना पॉझिटिव्ह वाले जर असेच वाटत राहिले ना तर एक दिवस करोना निगेटिव्ह वाल्यांना क्वारंटाईन करावं लागेल. अरे काय म्हणतो दादा, कसा आहेस? मी ठीक आहे, तू कसं आहेस? मी ठीक आहे. आई कशी आहे? तुझ्याकडेच राहते ना? नाही, मग आई माझ्याकडे नाही, मी आईकडे राहतो. आता ह्याचं काय काम आहे? आता ह्याचं काय कामच नाही राहिले. हा काय ऑफलाईन काय कामाचा नाही. अरे भोसडी जाणू, तुमच्या सगळ्यांचे ओटीपी माझ्याकडे येतात. एक ओटीपी असा फेकून मारन ना. हॅलो हॅलो सर, मी बँकेतून बोलते. तुमचा हप्ता पेंडिंग आहे, कधी भरणार? अहो, आत्मनिर्भर बनायला सांगितलंय, कधीतरी आत्मनिर्भर बना. देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है. मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है. चायनाच्या लाईटीचा तोरण एक दिवाळी पण नीट टिकत नाही, पण भोसडीच्यांनी असा व्हायरस आणलाय 3 दिवाळ्या टिकलाय. कोरोना व्हायरस आलाय चायना मधून, धुमाकूल घातलाय भारतात कोरोना व्हायरसनं, धुमाकूल घातलाय भारतात कोरोना व्हायरसनं. काय रे, एवढं टेन्शन मध्ये का बसलंय? त्या मुलीला प्रपोज केला, ती मुलगी बोलते तू पसंत नाही मला. अरे इथं तुझ्या घरच्यांना तू पसंत नाही, बाहेरच्या मुलीकडून काय अपेक्षा ठेवणार तू? रात्री पिऊन आलेलं काय हो? नाही, मी नाही पियालो. अरे ते बाथरूम मध्ये काय ऑटोमॅटिक लाईट लावले काय? नाही का हो? काल बाथरूमला रात्री गेलो तर आपोआप लाईट चालू झाली आणि दरवाजा बंद केल्यावर आपोआप बंद झाली. अरे देवा, फ्रीज मध्ये गुतलात की काय? दीवाने हो जाते जो न मिलती शराब, मिलती शराब. कौन कहता है ये दारू खराब, दारू खराब, दारू खराब. सकाळ सकाळ व्हॉट्सअप उघडलं की 600-125 मेसेज येऊन पडतात. तसं काही दुकान उघडलंय आणि 10-15 हजाराचा धंदा झालाय माझा. दिवसा व्हॉट्सअप खोलायचे, रात्री चोर चोर बोलायचे. दिवसा व्हॉट्सअप खोलायचे, रात्री चोर चोर बोलायचे. हे कलियुग आहे मित्रांनो. हल्ली अहंकार एवढा वाढलाय ना, प्रत्येक विटेला असंच वाटतं भिंत त्याच्यामुळेच उभी आहे. सर्वाने तू फुगवू नको आपुल्या त्या छातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला. Oh no! अरे काय रे किरण, कसा आहेस? ठीक आहे काका, तुम्ही कसे आहेत? अरे मी पण ठीक आहे. मी तुला फेसबुकवर किती शोधलं, तू सापडत नाही. अरे म्हाताऱ्या, तुला आधी शोधून मी ब्लॉक करून टाकलंय. मागच्या वेळी घरी नाव सांगितलंच माझ्या दारूची पिशवी हातात बघून. काय रे, कसला विचार करतोयस? नाही नाही, मी फेसबुकवर काय नाही वापरतो, लय फालतू आहे ते. चला मी निघतो. यातली चॉईस करा, कोणती चांगली आहे. ही भारी दिसते, कुठे राहते ही? लसीकरणाचा वेग जर असं चालू राहिला ना तर 18 वाले 45 कधी होतील कळणार बी नाही. तुम्ही दाढी करा बरं. तुला काय प्रॉब्लेम आहे? शेजारीन विचारत होती, तुमच्याकडे जो बाबा आलाय तो कोरोनाचा धागा देतो काय?
स्वतःचा मोठेपणा वाढवण्यासाठी चार चौकात मित्राची इज्जत काढू नका. नीचपणा वाढेल, मोठेपणा नाही. खेळ तुझ्या खेळ असा मैतर उगा जीव जाळ तुझ्या मैतर. अरे काय दादा कंटाळा आला, कोरोनामुळे वर्ष फुकट चाललंय. असा बोलतोय जसा काही करोना नव्हता तेव्हा लय उपटून भाऱ्या बांधत होतास. म्युझिक दादा माझं एका मुलीवर खरं प्रेम झालंय. माझं खरं प्रेम किती दिवस टिकेल? भावा, खरं प्रेम फक्त 5 मिनिटं टिकतं आणि जर गोळी खाल्लीस तर अर्धा तास. लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला, बरी जरा लावशील का तुझा अंग माझ्या अंगाला. सकाळपासून न्यूजवर फक्त चक्रीवादळच चालू आहे. सरळ सरळ या न्यूजवाल्यांनी आहे ना करोनाला एकदम फाट्यावर मारलाय. कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. दादा सुख म्हणजे नक्की काय असतं? ताप नाही, खोकला नाही, चव नीट घेता येते, वास पण नीट घेता येतोय, याला सुख म्हणतात. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं. पाऊस पडून 2 दिवस झाले पण त्या झुंबू करणारे पोरी काय अजून आल्या नाहीत. खूप पाऊस पडतोय म्हणून पूर आला, पाण्यातून मगरच आली, इकडे वादळच आलं. असल्या व्हिडिओ जर आल्या तर इयरफोन लावल्याशिवाय ऐकू नका. बायको एवढी पण सुंदर नसावी की तिच्यावर अख्खी गली प्रेम करत. भावा, तुझ्या गल्लीत तुझी दहशत एवढी असली पाहिजे ना की तुझ्या बायकोकडे तोंड वर करून बघायची कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे. मी सगळ्या बायका आहे ना आता आंदोलनच करणार आहे. हे सगळे नवरे आहेत ना पाऊस पडला की बायकांना भजी बनवायला लावतात. पप्पा इकडे कुठं आणलंय? कशाला? 2 मिनिटं काम होईल. 2 मिनिटं जायचं. हो थांबा. डॉक्टर कुठे? काय झालं? पेशंट कोण आहे? पेशंट माझा मुलगा आहे. डॉक्टर कुठे सांगा ना. डॉक्टर विषयी असं मला माहिती, बोला. अहो काय माहिती काय मला जरा प्रॉब्लेम आहे ना, तुम्हाला सांगू शकत नाही. डॉक्टरला भेटायचं म्हणून. जाऊ तिकडे. ठीक आहे. या बसा. बस. काय होतंय? डॉक्टर हा माझा मुलगा गणेश. बघा ना किती बारीक झाला आहे. एवढा पोटभर जेवतो तरी अंगाला त्या मासच चढत नाहीये. एवढं नॉनव्हेज वगैरे आवडीने खातो, पोटभर जेवतो, चांगला झोपतो, पण दिवसातून 7-8 वेळा बाथरूमला जातो. जिमला पण चांगला होतो पण तरी पण त्याला जेवणच पचत नाही. काहीतरी बघा तुम्ही याचं. 7-8 वेळा बाथरूमला जातो? तुला झोला पहिल्याच झालेत काय? मग 7 वेळा कसा जातो बाथरूमला? ताप वगैरे? पुढे या. श्वास घे, सोड, घे, सोड. काय डॉक्टर? काही प्रॉब्लेम तर काय वाटत नाही याच्यामध्ये, पण तुला सारखी बाथरूम कशी होते? जुलाब वगैरे काय झालेत का? अहो डॉक्टर मला काय नाही झालं, जबरदस्ती घेऊन आले. डॉक्टर एकला नाही काय समजत. डॉक्टर जेवतो चांगला पोटभर तरी पण अंगाला लागत नाही. सारखा 7-8 वेळा बाथरूमला जातो. काम काय करतो? 12वी आत्ताच दिली मी. कशा? आर्ट्स? कॉमर्स मधून. पुढे काय होणार आहेस? डॉक्टर बनायचंय मला. पण तू कॉमर्स म्हणून डॉक्टर कसं काय होणार? नाही होत आहेत काय? कसं काय लागणार? त्याला सायन्स लागतं. मग प्लंबर होईल मी. प्लंबर? अहो घरातले सगळे नळ वगैरे खोललेत त्यांनी. असं वाटते प्लंबर होईल आता तो. घरातले नळ खोललेत त्यांनी सगळे. नळ खोललेत? हो. प्लंबर नाही झालं तर मग कार्पेंटर नाही तर ड्रायव्हर होईल मग. अहो कसले शॉक आहे त्याचे? कार्पेंटर, ड्रायव्हर? हो आता काय करायचं त्याला आम्ही? त्याचं त्यालाच माहित तो काय करतो. कधी कार्पेंटर कधी ड्रायव्हर. आता तर पहिला प्लंबरसाठी घरातले नळ वगैरे खोललेत. याचा औषध भेटलंय आता मला.
काय सांगतो. ओ कंपाऊंडर, हा बोला डॉक्टर. जरा तिथली एक रशी द्या जरा. रशी कशाला? काय सांगतो. ठीक आहे डॉक्टर, सुधारणा भेटली म्हणून कपडे वाळत घालण्याची रशी घेऊन आलो. डॉक्टर सांगा रशी कशाला वागवते? अहो हा त्याचा औषध आहे. काय कसं काय सांगा जरा. साल्याचे हात बांधा. हात का? घरी पण हात सोडू नका. का पण झाले काय? हागायला बसताना पण त्याला दरवाजा उघडून हागायला सांगा. मोबाईल देऊ नका हातात. जॉनी सिनचे पिक्चर कोण याडा झालाय पोरगा. मग प्लंबर आणि डॉक्टर हे व्हायचे त्याला. जरा हप्ता तुम्ही पण 2 वेळा हात बांधत जावा. तुमच्यावरच गेलाय वाटतं पोरगा. अहो साहेब मी असं काय बघत वगैरे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि कमेंट जरूर करा. नवीन माणूस घेतलाय. याला जुलाब वगैरे काय झालेत का? नाही. तू भाई बोलला. माझं पण आहे बोलायचं. हो कंपाऊंडर, आवाज दे ना लावडे. कोरोनाच्या केसेस पण खूप वाढल्या आहेत. मला तर बाहेर जायला पण खूप भीती वाटते. लॉकडाऊनमुळे कामधंदे बंद पडले. सगळे बँकेचे हप्ते पेंडिंग झाले. पहिल्यांदा झालं मी बँकेचे हप्ते नाही भरले. कुठून देणार कामधंदा बंद असल्यामुळे? अजून किती दिवस लॉकडाऊन वाढणार आहे काय माहिती. संपल सगळं लवकर. तू बोलत बसू नको, कपडे भर पटापट. तुम्ही उरलेले पैसे जास्त खर्च करू नका. लॉकडाऊन वाढला तर अजून पुढे पैसे कामाला येतील. चल चल, तू टाइमपास करू नको. तू ट्रॅव्हल्सवाला लगेच खाली. आधी फोन करून सांगा तरी गावी येतोय म्हणून. विचारायची काय गरज आहे? आपलंच गाव आहे. फोन करून विचारायची काहीतरी पद्धत असते. लाव कॉल लवकर लाव. फोनचा माझा माईक खराब झालाय. ते इयरफोन लाव त्याला. तू कशाला लावते? हॅलो दादा, मी गावाला येतोय. इकडे खूप प्रॉब्लेम चालू आहे. नाही नाही, इथं नको येऊ ना. तिथं आम्हाला पण कोरोना व्हायचा. हॅलो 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 हॅलो. कट केला फोन. रेंज नसेल, आपोआप कट झाला असेल फोन. त्यांना पण कोरोनाची भीती वाटत असेल. आपण पण असं पण तेच केलं असतं. लॉकडाऊन अजून वाढवलं आणि आपल्याकडचे उरलेले पैसे पण संपले तर काय करायचं आपण? होईल काहीतरी बघू. मोबाईलचा माईक रिपेअर करून आणला की नाही हो? दुकानं कुठे चालू झालेत अजून? एक काम करा, हे मंगळसूत्र घ्या आणि सोनाराकडे घाण ठेवा. आता काही त्याची गरज नाहीये. मी आहे ते खोटं घालेन. काम व्यवस्थित चालू झालं की सोडू आपण. आता तोच एक ऑप्शन राहिला शिल्लक. हो दादाचा कॉल आलाय. इयरफोन लाव ना, आवाज नाही आला नाही तर. हा दादा बोल ना. ऐक ना, इथं काल वादळ आलेलं आहे. तरी घराचं पण नुकसान झालंय. तरी थोडेसे पैसे पाठवून दे. ठीक आहे दादा, पाठवतो.